बापरे बापरे, केवढा मोठा कारखाना आहे. चला आपण थोडं अजून मित्रांनो बघा की जशी आपण एंट्री मारतोय ना, थोडं कारखाना भेटलं बघा शकता. बघा कारखाना केवढा मोठा आहे. नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मागे माझे कुठे आवलं मी. अँड आता आपण सध्या म्हणजे मुंबईचं फेमस म्हणू शकता कारखाना आपला गणपती बाबासाठी. तर सध्या आपण आता जाणार आहोत आणि मला वाटतं थोडं अजून प्रोसेसमध्ये गणपतीच वगैरे, तर ताबडतोब प्रयत्न करतो आणि पुढे पण व्हिडिओ आपले येते असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. आणि काही क्वेश्चन असतील किंवा तुम्हाला कोणचा गणेश कारखाना बघायचा आपला मुंबईमधला तर त्याच्यात कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही काही पेंटचे वगैरे ब्लॉग कम्प्लीट केलं तर नक्की चेक करता तुम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स भेटून जाईल. तर चला मित्रांनो आपण थोडा अपडेट बघूया. तोपर्यंत मित्रांनो अगदी लास्टपर्यंत बघा अँड काय क्वेश्चन असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटतो मी व्हिडिओमध्ये. बघू शकता मेन गेट आहे हे बघायचं, हे पूर्ण रोड आहे हा. आपण माहितीच असेल आपल्या गणपतीची गर्दी असते, खूप भरलेला असतो. तिथे इव्हन चालायला आपल्याला व्हिडिओ शूट करायला टाईम नसतो. तर बघू शकता तिथे खाली असतो आहे आणि हाच समोर आपला कारखाना. पुढे बघत बघा आपण अजून कारखाना केवढा बघतो आहे. बापरे बापरे, केवढा मोठा कारखाना आहे. चला आपण थोडा अजून बघूया कवर करायचा किती मोठा कारखाना आहे. व्हिडिओ अगदी लास्ट बघा. जो परेल्स कारखाना इथे तुम्हाला खूप गणपतीचे जेवढे मोठे गणपती मूर्ती बनतात ना ते इथूनच बनले जातात. तर मी अपडेट पाहणार आहोत. चला मग एंट्री करतो, तसंच तुम्ही बघू शकता एंट्री मारलं तुम्हाला असे गणपती बाप्पा भेटून जातील बघू शकता. तर मित्रांनो पहिल्यांदा बघा केवढा मोठा कारखाना आहे हा. वाव गाईज की केवढा मोठा कारखाना बघा. इथे खरंच गणपती किती असतील बघू शकता. तुम्ही प्रयत्न करतोच अपडेट पाहायला. बघू शकता मूर्त्या चालू आहे सध्या प्रोसेसमध्ये. मित्रांनो इव्हन बोललात तर अजून काय जास्त काय काम चालू नाही. तर आपला 2 वीकनंतर मे बी काम बघायला चांग सुंदर भेटेल. तर आपण अपडेट राहूच बघा इकडे प्रोसेस झाले गणपतीचे. चला आपण पुढे दाखवू तुम्हाला. मी या साईडला तुम्हाला मूर्त्यासुद्धा बघायला भेटतील. स्मॉलमध्ये बघायचं असेल तर बघू शकतो इकडे. बघा मित्रांनो कसं काम चालू आहे सर्व साईडला. हे बघा हे बघा खूप काम मतलब 50% काम झालं, 50% बाकी आहे. तुम्ही बघू शकता बघा तसं तुम्हाला मूर्ती बघायला भेटेल मोठे मोठे बघा. आणि इकडे सर्व गणपतीच्या काळाचौकी वगैरे असे गणपती आहेत ना इकडूनच आपले गणपती बनले जातात. इथूनच मूर्ती जातात ह्याच परेल वर्कशॉपमध्ये. आणि एक करी रोडला आहे तो पण आम्ही नक्की कवर करू. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा जर पाहिजे असेल अपडेट. तर असंच काही अपडेट मोठं खूप कारखाना आणि इथे अजून झालं नाही प्रोसेसमध्ये बघू शकता. तर होप यू मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल. आणि नेक्स्ट टॉपिक तुम्हाला पाहिजे तर याच्या अजून अपडेट पाहिजे असेल जेव्हा अजून प्रोग्रेस हे भरलं जाईल तेव्हा पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी जास्त आता व्हिडिओ बनवत नाही कारण आता प्रोसेसमध्ये आहे. तर आपला असा मूर्ती पण दाखवला वाटत नाही तरी पण मी दाखवायचा प्रयत्न केला कारण आपल्या सर्व ऑडियन्सला अपडेट गेली पाहिजे. तर भेटतो असंच एक नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, टेक केअर. तर मित्रांनो असं एवढा कार दाखवायचा प्रयत्न केला हा व्हिडिओमध्ये. खूप थोडं अजून अपडेट व्हायचं बाकी. काय क्वेश्चन असतील किंवा काय तुम्हाला टॉपिकवर नवीन अपडेट पाहिजे असेल अजून या अशा कारखान्याचे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण एक परेलचा अपडेट बघितला पहिला व्हिडिओ आणि आपण पेनचे पण कवर केले. पेन अमरापूरचे ब्लॉग ते पण चेकआउट करा नक्की. तुमची त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून भेटेल किंवा आयबटन भेटून जाईल. तर मित्रांनो असंच एका नवीनमध्ये व्हिडिओमध्ये भेटतो. तो पण मित्रांनो बाय बाय, टेक केअर.